सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली। आकर्षक ऑफर्स, पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। मालवणच्या समुद्रात सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अजस्र लाटांनी दिलेल्या धडकेत पोलिसांच्या नेपोलियन नावाच्या गस्ती नौकेला जलसमाधी मिळाली आहे। किनाऱ्यापासून 10 वावच्या आत सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मागील बाजूस ही दुर्घटना घडली असून सुदैवाने पोलिसांच्या गस्ती नौकेवरील सर्वांनी सुखरूप किनारा गाठलाय। सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पाठीमागील बाजूस नेपोलियन नावाची पोलिसांची गस्ती नौका गस्त घालत होती। सध्या सोसाट्याचा वारा सुरू झाला असून यामुळे अजस्र लाटा किनाऱ्याच्या दिशेने धावतायत। दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास अजस्र लाटांनी या गस्ती नौकेला धडक दिली, त्यामुळे नौकेत पाणी शिरलं। नौका बुडू लागल्यानं नौकेवरील पोलीस तसेच खलाशी वर्गानं खबरदारीची उपाययोजना करत आपला जीव वाचवला। दरम्यानच्या काळात मालवणच्या पोलिसांना या घटनेची माहिती दिली गेल्यानंतर मालवणचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी योगेश तोडणकर यांच्या मालकीची नौका घेऊन समुद्राच्या दिशेने धाव घेतली। यावेळी त्यांच्या समवेत मत्स्य व्यावसायिक विली डिसोजा, नोवेल फर्नांडिस, होमगार्ड जॉयल फर्नांडिस, खलाशी रॉनी, कुमार, लॉरेन्स, बेंडिट आदींनी पाण्यात बुडणाऱ्या नौकेला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, मात्र ते अपुरे पडलेत। हे प्रयत्न करत असताना त्यांना जलसमाधी मिळालेल्या नौकेवरील 2 जणांना वाचवण्यात यश मिळाले। मालवणच्या समुद्रात पोलिसांच्या नौकेला जलसमाधी मिळाल्याच्या वृत्ताने सर्वत्र खळबळ माजली आहे।